वेस्टर्न माळवा. जागृती नगर स्थानक. जागृती नगर स्टेशन. नाळादेश के जिले पड़ता है. नाड़ो नहीं करते रजी नाड़ो नहीं बाजू एक बाजू नहीं. पुढील स्थानक साकी नाका. दारं डाव्या बाजूला उघडतील. नेक्स्ट स्टेशन साकी नाका. डाव्या बाजूला उघडतील. साकी नाका स्टेशन. पुढील स्थानक टेक्नो मरोळ नाका. एक्वा मार्गिकेसाठी इथे गाडी बदला. दारं डाव्या बाजूला उघडतील. नेक्स्ट स्टेशन टेक्नो मरोळ नाका. चेंज हिअर फॉर एक्वा लाइन. Doors will open on the left.
तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल त्या नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.